जर पाहायला गेला तर धावसंख्या वेगाने पुढे पोहोचली ती 23 वरती. षटकातील पुन्हा एकदा पुढील चेंडू यावर मात्र हलकीशी उचली घेणारा अंगाचा शरीराचा वेग घेणारा चेंडू पाहायला मिळाला. यष्टीरक्षक मयूर याच्या हातामध्ये जाऊन विसावला. षटकाची देखील इथे समाप्ती झाली आहे. पहिल्या षटकाचा खेळ झाला. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर नितेश 11 पालघर संघाची धावसंख्या झालेली आहे ती बिनबाद 23. समाप्ती झालेली आहे. पहिल्या षटकाचा खेळ झालाय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावसंख्याची झाली ही 23 धावा. अतिशय सुरेख अशी कामगिरी करताना दिसतोय तो चेतन. व्यक्तिगत 20 धावांवरती खेळतोय. या दुसऱ्या षटकातील पहिल्या चेंडूवर सुरेख असा हलक्या हाताने कट केला गेला. तुषारच्या माध्यमातून एक धाव इथे मात्र घेतली गेली. या एका धावेच्या मदतीने धावसंख्या झालेली आहे ती 24 धावा. ते चांगली कामगिरी करताना दिसत आहेत दोन्ही सलामीवीर नितेश 11 पालघर संघाचे. त्यानंतरचा सामना जो आपल्याला पाहायला मिळणार आहे तो सावली 11 टेंबोरे आणि अँडी 11 विरार. या षटकातील पुन्हा एकदा पुढील चेंडू घेऊन येईल गोलंदाज मयूर. यावेळी मात्र पुन्हा एकदा उंचावरून मारण्याचा प्रयत्न बघू तिथे क्षेत्ररक्षक बाय झेल घेतला जाईल का, मात्र तिथे झेलच तुटला जातोय. जीवदान प्राप्त होते. चेतन एक हार्ड हिटर फलंदाज आहे आणि या हार्ड हिटर फलंदाजाला जीवदान देणं म्हणजे एक धोक्याची घंटा वाजवण्यासारखं आहे सारखंच आहे. कारण की जर पाहायला गेलं तर वैयक्तिक अशा 21 धावांवरती खेळतोय तो चेतन, ज्यात त्यानं 3 षटकार लगावले गेलेले आहेत. मयूर आपल्या षटकातील पुन्हा एकदा तिसरा चेंडू घेऊन येईल. सामना करण्यासाठी सज्ज होतो तिथे तुषार. आखूड टप्प्याचा चेंडू मारण्याचा प्रयत्न, शरीराचा वेध देणारा हा चेंडू लेगबाईसच्या माध्यमातून इथे मात्र नक्कीच एक धाव घेतली जाईल. या एका धावीच्या मदतीने पुढे सरकतोय. धावसंख्या झाली आहे 26 धावा. मयूर आपल्या षटकातील पुन्हा एकदा चौथा चेंडू घेऊन येईल. सामना करण्यासाठी सज्ज तिथे उभा आहे चेतन. मोडता विकेटने षटकातील पुन्हा एकदा पुढील चेंडू. अतिशय सुरेख असा चेंडू, वेगवान चेंडू यष्टीरक्षकाच्या हातामध्ये जाऊन थांबतोय. निर्धाव चेंडूची सांगता होते. बघूया इथे षटकातील पुन्हा एकदा 5वा चेंडू घेऊन येईल मयूर. बघूया पुन्हा एकदा षटकातील 5वा चेंडू घेऊन मोर आलेला आहे. यावेळी मात्र सुरेखरित्या हलक्या हाताने खेळायला स्ट्रेट ड्राईव्हच्या दिशेने येतोय. चेंडू पोहोचतोय सीमार रेषा पार, चौकार, 4 धावा. डीजे
प्रयत्न करताना दिसतोय तो मयूर. यावेळी मात्र लॉलीपॉप फुलटॉस चेंडूचा आढावा घेतला आणि पाठवला थेट डीप मिड विकेटच्या दिशेने. षटकार डीजे. अतिशय सुरेख असा फटका मात्र चेतनच्या बॅटमन निघाला. षटकाची इथे समाप्ती झाली आहे. 2 षटकांचा खेळ झालाय. 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली आहे ती बिनबाद 36. अतिशय चांगली कामगिरी करताना दिसतोय तो चेतन आणि तुषार बसवत. तर पाहायला गेलं तर 10 चेंडू मागे 31 धावांची विस्फोटक अशी खेळी साकारताना दिसतोय चेतन. बघूया षटक क्रमांक आता जर पाहायला गेला तर 3रं घेऊन येतोय गोलंदाज प्रतीक. हा देखील एक वेगवान गोलंदाज आपल्याला नवली वेऊर विभागातून पाहायला मिळतोय. डिजिटल संघाकडनं टेनिस क्रिकेट खेळताना या गोलंदाजाला पाहायला गेलेलं आहे. तसेच गावदेवी वेऊर या संघाकडनं लेदर बॉल क्रिकेट देखील हाला साकारताना पाहायला गेलेलं. बघूया षटक क्रमांक 3 घेऊन आला. आता मात्र 12 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. बघूया 12 चेंडूंमागे किती धावा जमवतोय नितेश 11 पालघर संघ. बघूया षटक क्रमांक 3 पहिला चेंडू घेऊन येईल प्रतीक. आखूड टप्प्याचा चेंडू यावेळी मात्र उजव्या यष्टीच्या बाहेर जाणारा चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. फक्त दोन्ही हात टाकून दर्शवतात वाईड. एक अतिरिक्त असा चेंडू पहिला चेंडू पाहायला मिळतोय. या एका धावेच्या मदतीने जर पाहायला गेलं तर धावसंख्या धावफलकाची लागल्या 30-37. आणि मात्र पुन्हा एकदा त्याच पद्धतीने चेंडू टाकण्याचा प्रयत्न. ही एक धाव इथे मात्र घेतली गेलेली आहे या एका धावेच्या. डेलिब्रेट आहे. धाव चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. धावसंख्येमध्ये अजूनही बदल होताना दिसत नाही. धावसंख्या मात्र इथे अजूनही झालेली आहे 30-37 धावा. बघूया इथे षटकातील पुन्हा एकदा 2रा चेंडू घेऊन येईल गोलंदाज प्रतीक. सामनातील तुषार. यावेळी मात्र चढ मारण्याचा प्रयत्न. चेंडूला फक्त दिशा दिली गेली. एक धाव घेतली गेली या एका धावेच्या मदतीने. धावसंख्या मात्र आता झालेली आहे ती 38. तर इथे आपण षटकांचा आढावा घेतला तर पहिलं षटक खूपच महागडं असं षटक ते करण्याचं पाहायला मिळालं. 23 धावा त्या षटकामध्ये खेचल्या गेल्या. त्यानंतर दुसरं षटक घेऊन आला मयूर. त्याच्या षटकामध्ये एकत्रितपणे 13 धावा घेतल्या गेल्या. त्यानंतर आता हे 3रं षटक घेऊन आला प्रतीक मोरे. जर पाहायला गेला तर 2 चेंडू त्यांना आतापर्यंत फेकलेले आहेत आणि 2 धावा एकत्रितपणे घेतल्या गेल्या. बघूया षटकातील पुन्हा एकदा पुढील चेंडू डाव्याच्या खूपच बाहेरून गेलेला हा चेंडू आपण पाहतो वाईटच्या दिशेने. इथे भर होताना आपण पाहतो एक अतिरिक्त धाव जमा होते. या अतिरिक्त धावेने धावसंख्या जर पाहायला गेलं तर धावसंख्या झालेली आहे 39 धावा. पुन्हा एकदा दिशाहीन गोलंदाजी प्रतीकच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. या षटकातील जर पाहायला गेलं तर हा 3रा वाईट चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. धावसंख्येमध्ये जर एका धावेने बदल होतोय. धावसंख्या मात्र आता झालेली आहे ती 40. यावेळी मात्र खेळपट्टीच्या बाहेर पडलेला हा चेंडू निर्धाव चेंडू डेड चेंडू म्हणून घोषित केला जातोय. तर त्याला सावली 11 टेंबोळे संघाचा कर्णधार आणि सँडी 11 विरार संघाचा कर्णधार दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती असेल की नाणेफेकीसाठी यायचे. कारण की गत वर्षीचा विचार केला गेला तर पालघर चषक 2018चा विजेता ठरलेला संघ असेल तो डिफेंडिंग चॅम्पियन सावली 11 टेंबोळे आपल्याला काही क्षणातच इथे पाहायला मिळणार आहे. बघूया षटकातील पुन्हा एकदा पुढील चेंडू. पुन्हा खेळपट्टीच्या बाहेर पडलेला चेंडू नो चेंडू म्हणून घोषित केला गेलेला आहे. कुठेतरी आपली लय भरकटलेली आहे असं पाहायला मिळत आहे. धावसंख्या मात्र या एका धावेने पुढे पोहोचतोय ती 42 धावा. आमच्यासोबत डिजिटल स्कोरर TennisCricket.in चे संदेश आणि विनय जे सुरेख कालपासून कामगिरी बजावताना आपण पाहतोय.
या षटकातील पुन्हा एकदा पुढील चेंडू त्याच पद्धतीचा हा चेंडू पुन्हा एकदा नो चेंडू फ्री हिट जो आहे तो कंटिन्यू असणार आहे. इथे मात्र चांगलं चिअरअप होत आहे. नितेश 11 संघाकडनं आपल्या संघातील फलंदाजांसाठी अजूनही एकही गडी बाद झालेला नाहीये. धावसंख्या पुढे पोहोचली ती एका धावेने. धावसंख्या झाली आहे ती 43-43 धावा. संबंध मुंबईमध्ये देखील या रब्बर बॉल क्रिकेटचा हंगाम देखील सुरू आहे. आज टेनिस क्रिकेट.in चा लाईव्ह जर यावेळी मात्र कट केलेला हा चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. गली रिजन मध्ये ट्रॅव्हल होताना एक धाव इथे मात्र केली गेलेली आहे. या एका धावेच्या मदतीने जर पाहायला गेलं तर धावसंख्या झालेली आहे ती 44-44 धावा. 3 चेंडू आतापर्यंत झालेले आहेत. या षटकातील चौथा चेंडू घेऊन पुन्हा एकदा सज्ज होतोय प्रतीक. मात्र बॅटची कडा घेऊन गेलेला चेंडू पण फायनलीच्या दिशेने क्षेत्ररक्षक दरम्यानचा इथून चेंडू उचलतोय. तत्पूर्वी एक धाव इथे मात्र अंकित केली गेली या एका धावेच्या मदतीने. पाहायला गेलं तर धावसंख्या झालेली आहे ती 45-45 धावा. प्रतीक आपल्या षटकातील पुन्हा एकदा पुढील चेंडू. यावेळी मात्र पुन्हा एकदा दिशाहीन गोलंदाजी पाहायला मिळते. काय असं होतंय कारण की चेंडू मला वाटतं त्यांच्या हातातून सटकत असावा. त्याचंच रूपांतरण या अतिरिक्त चेंडू पडण्यामागे आपल्याला पाहायला मिळतंय. धावसंख्या जर या अतिरिक्त धावाने पुढे पोहोचते ती 46-43 धावा. 4 चेंडूंचा खेळ या षटकामध्ये आतापर्यंत झालेला आहे. बघूया षटकातील 5वा चेंडू. यावेळी मात्र फुलटॉस चेंडू सुरेखरित्या इंटू द गॅप खेळला जातो. सुरेश रैना स्टाईल आपल्याला पाहायला मिळतो. चेंडू जातोय सरळ सीमा रेषा पार. चौकार 4 धावा. या दोघांचे आम्ही इथे स्वागत करतोय. देखील आयोजकांतर्फे शतशः असे आभार. इथे मात्र 50 धावा या धावफलकावरती लागल्या गेलेल्या आहेत. या षटकातील शेवटचा चेंडू घेऊन येईल गोलंदाज प्रतीक. फुलटॉस हा चेंडू सुरेखरित्या खेळला जातोय. कव्हरच्या दिशेने क्षेत्ररक्षक तिथे तैनात आहे. मात्र तिथे हाना करता एक धाव घेतली गेली. दुसरी धाव देखील अतिशय सुरेखरित्या पूर्ण केली जाते. 3 षटकांचा खेळ झालेला आहे. 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली आहे ती 52 धावा. फेकला गेला. अशा चांगल्या खेळी सदैव स्मरणात राहतात. गौतम आकरेची खेळी पाहायला मिळाली. अंकुश वजेची देखील खेळी कालच्या दिवसात पाहायला मिळेल. प्रशांत घरत याची देखील खेळी पाहायला मिळाली. आणि आजच्या दिवसात जर आपण पाहायला गेला तर स्टार परफॉर्मर म्हणून नितेश 11 संघाकडनं चेतनची खेळी देखील लक्षात राहील. या षटकातील पहिला चेंडू सुरेखरित्या पाहायला मिळतोय. बघूया तिथे चेंडू जातोय सीमा रेषा पार. षटकार 6 धावा. या षटकाराच्या माध्यमाने धावसंख्या मात्र पुढे पोहोचते. धावसंख्या झाली होती 58 धावा. यावेळी मात्र पुन्हा डेड चेंडू म्हणून घोषित केला जातोय. चांगली अशी खेळी साकारताना दिसतोय चेतन. जर पाहायला गेलं तर वैयक्तिक अशा 38 धावांवर दिसतोय. 14 चेंडू आणि विस्फोटक अशा 38 धावा पाहायला मिळतात. हे शेवटचं षटक असं मार्गस्थ आहे. चिराग याचा षटकातील पहिला चेंडू टाकला गेला. षटकारात पाहायला मिळाला. बघूया या षटकातील पुन्हा एकदा दुसरा चेंडू घेऊन येईल चिराग. सामना करतो चेतन. यावेळी ओव्हरपिच पद्धतीचा चेंडू
लॉंगांच्या दिशेने खेळला जातोय. चेंडू तिथे थांबतोय. एक धाव घेतली गेली. दुसऱ्या धावेचा देखील प्रयत्न असेल. चांगली अशी फेकी पाहायला मिळते. मात्र तिथे 2 धावा घेण्यामध्ये यशस्वी असे होत आहेत हे दोन्ही फलंदाज तुषार आणि चेतन. या 2 धावांच्या मदतीने जर पाहायला गेला तर धावसंख्या झालेली आहे 30-60 धावा. या शेवटच्या षटकातील तिसरा चेंडू पुन्हा एकदा घेऊन येईल चिराग. चांगलीशी खेळी साकारताना दिसतोय तो चेतन. वैयक्तिक अशा 40 धावांवरती खेळतोय. 15 चेंडू आणि 40 धावा. बघूया षटकातील पुन्हा एकदा पुढील चेंडू. यावेळी मात्र दिशा दिली. क्षेत्ररक्षक तिथे तैनात आहे. बघूया झेल घेतला जाईल का आणि अतिशय सुरेख असा झेल टीम याच्या माध्यमातून घेतला जातोय. पहिला गडी बाद होऊन तंबूच्या दिशेने येतोय. ठीक आहे. अतिशय सुरेख अशी खेळी. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आजच्या दिवसातील जर पाहायला गेला तर अतिशय विस्फोटक अशी खेळी चेतनच्या माध्यमातून पाहायला मिळाली. वैयक्तिक अशा 40 धावा बनवून तंबूच्या दिशेने आला तो चेतन. आता चेतनची जागा घेण्यासाठी दुसरा विस्फोटक फलंदाज मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय नितेश. या शेवटच्या षटकातील अजूनही 3 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. बघूया 3 चेंडूंमध्ये किती धावा जमवतात हे दोनही फलंदाज. चांगली अशी सुरुवात, मात्र एक मजबूत अशी सुरुवात या दोन्ही फलंदाजांनी केली होती तुषार आणि चेतन. आता चेतन आता बाद होऊन तंबूच्या आसऱ्याला आलेला आहे. बघूया षटकातील पुन्हा एकदा पुढील चेंडू घेऊन येईल. मात्र गोलंदाजाला हाईट वॉर्निंग दिली जाते. बघूया या शेवटच्या षटकातील अजूनही 2 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. या 2 चेंडूंमध्ये बघूया किती धावा जमवतात आणि किती धावांचं लक्ष ड्रीम 11 पालघर या संघासमोर नितेश 11 पालघर संघाचे खेळाडू ठेवतात. बघूया षटकातील पुढील चेंडू. यावेळी मात्र दिशा दिली जाते. नो मॅन लँड क्षेत्रामध्ये नक्कीच चेंडू पडेल. मयूर पंडित याचा चांगला असा प्रयत्न. मात्र एफर्ट्स चांगले होते मयूर याचे. मात्र 2 धावा अतिशय सुरेखरित्या घेतल्या जात आहेत. तरी इथे धावबाद होतो. तुषार पसवत बाद होऊन तंबूच्या दिशेने येतोय. तुषारची जागा घेण्यासाठी नवीन फलंदाज आपण पाहतोय विक्रांत ठाकूर. ते मात्र दुसरा गडी बांधून तंबूच्या दिशेने आला तर तुषार. काही साजेशी अशी खेळी तुषाराला करता आली नाही. ज्याचं ज्या प्रकारे त्याचं नाव आहे तसा खेळ मात्र त्याच्याकडनं पाहायला मिळालं. बघूया षटकातील पुढील चेंडू. यावेळी मात्र डीप मिड विकेटच्या दिशेने जातोय. चेंडू जातोय फॉर 6. सावली 11 टेंबोळे संघाचा कर्णधार आणि सँडी 11 विरार संघाचा कर्णधार. दोन्ही संघांना हा दुसरा कॉल असेल नाणेफेकीसाठी. दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती आहे की नाणेफेकीसाठी यायचंय. पुढील 4 षटकांसाठी मी मायक्रोफोनवरती आमंत्रित करतोय प्रमोद शेडगे यांना.
हॅलो हॅलो चेक. हॅलो हॅलो चेक. थँक्यू सो मच मंथन गरज. अच्छा, या दुसऱ्या दिवसाला पुन्हा एकदा सर्वांचा आम्ही मनपूर्वक हृदयापासून हार्दिक स्वागत करीत आहोत. शुभ सकाळ. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मदेव कार्येषु सर्वदा. आणि ज्या पद्धतीने जर आपण पाहिलं तर प्रथमतः गणरायाला वंदन या ठिकाणी मी करतोय. स्वरांची देवता सरस्वती मातेला वंदन करून अखंड महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून मी या ठिकाणी प्रमोद शेडगे समालोचन कक्षातून मी प्रमोद शेडगे तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करीत आहोत. सामन्याला सुरुवात होताना आपण पाहतो विजयासाठी नीरज तळेले आम्हाला या ठिकाणी दर्शवत आहेत की विजयासाठी जर आपण पाहिलं तर 68 एक जबरदस्त झंझावती खेळी चेतनाच्या बॅटमधून आपण पाहिली. 40 धावांचं योगदान दिलं. नॉटआउटच्या माध्यमातून आपण पाहिलं नाबाद राहिला आणि 40 धावा या परिपूर्ण आपल्याला पाहायला मिळतात. वाटतं बाद होत असताना आपल्याला पाहायला मिळाला. आजचा दुसरा दिवस 30 जूनचा दिवस आपल्याला पाहायला मिळते आणि आजच्या दिवसामध्ये खुला गट अर्थातच ओपन संघांना या ठिकाणी प्राधान्य दिलं गेलं. आज प्रत्येक विभागातून आज प्रोफेशनल खेळाडू व्यावसायिक खेळाडू अर्थातच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. सुंदर अशा वातावरणात रोमहर्षक आणि उत्साहवर्धक अशी स्पर्धा पाहायला मिळते. पहिल्या सामन्यामध्ये 4 षटकांसाठी आपण मिस्टर मंथन गरत यांना आपण पाहिलं. नवली गावातील सुपुत्र यांचा आवाज आपण पाहिला. आजच्या दिवसात मनोज पाटील बहाडोली गावातील सुपुत्र यांचा सुद्धा आवाज आपण पाहणार आहोत. आणि आजच्या दिवसामध्ये पालघर चषकांच्या आयोजकांचं पुन्हा एकदा आम्ही खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. संदीप परदेशी असतील, विशाल गरज असतील, हर्षल पामाळे असतील, सचिन गावड असतील, निलेश कुडू असतील, अक्षय गरज असतील, भाला पाटील मामा असतील, त्यानंतर कवित राऊत असतील, या सर्वांचा आम्ही मनपूर्वक, अजित वजे असतील, या सर्वांचा मनपूर्वक आम्ही आभार व्यक्त करतो. त्यानंतर हेमंत पाटील हे सुद्धा आपण पाहतो. समीर पाटकर या ठिकाणी इशारा करतोय. ऑल द बेस्ट दोन्ही संघांसाठी हार्दिक शुभेच्छा. पहिला चेंडू मिस्टर आदित्य याचा आपल्याला पाहायला मिळते. पहिला चेंडू यावेळेला आपण पाहू शकाल डेड बॉल त्यांचं या ठिकाणी घोषित करतील कारण सेंटर पिच आपल्याला पाहायला मिळतो. एकंदरीत जर आपण पाहिला हा पिच आहे त्याच्या पाठीमागे जर चेंडू त्या ठिकाणी पिच झाला लँड झाला तर तुम्हाला पहिला हा चेंडू डेड बॉल अनिर्णित चेंडू म्हणून घोषित केला जाणार आहे. आणि त्यानंतर दुसरा चेंडू जर त्या ठिकाणी जर लँड झाला पिच झाला तर या ठिकाणी आपण पाहणार आहोत नोचा इशारा या ठिकाणी दिला जाणार आहे. सावली 11 टेंबोडी संघाचा कर्णधार आणि सँडी 11 विरार संघाचा कर्णधार. चला दोन्ही संघाचे कर्णधार आपण नाणेफेकीचा कौल करण्यासाठी या चिराग पागकर या ठिकाणी उपस्थित होत असताना वेलकम आपलं हार्दिक स्वागत. मॅक्सिमम ऑफ द सन प्लेअर. चेंडूचा टप्पा पडल्यानंतर तुषार बसवत त्याच्या हातामध्ये चेंडू निघून जाते. एकदा वर्जित केली जाते. एकेरीने धावसंख्या जर आपण पाहिलं पॅचची स्निक या ठिकाणी जरूर लागली होती आणि त्याचेच कारण या ठिकाणी आपण पाहतोय की एक धाव या ठिकाणी अर्जित केली जाते आणि एकेरीने धावसंख्या जर आपण पाहिली तर धावसंख्या जाऊन पोहोचते 3-1 अशी स्थिती आपण पाहू शकाल. कालच्या दिवसात आपण 10:56 पहिला चेंडू कालच्या दिवसामध्ये फेकला गेला. आजच्या दिवसामध्ये सेकंड डे आपल्याला पाहायला मिळतो आणि 10:02 हा पहिला चेंडू आजच्या दिवसामध्ये या ठिकाणी फेकला जातो. उजव्या साईडला पंकज पाटील अर्थातच पालन यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन होतं. वेलकम आपलं हार्दिक स्वागत करीत आहोत. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर खेळण्याचा प्रयत्न जरूर केला गेला होता. चेंडू निघून जातो. यष्टीरक्षकाच्या हातामध्ये मिस्टर भावेश पाटील पाहू शकाल. धावांची गती जर आपण पाहिली तर धावसंख्या स्कोरबोर्डवर लागली जाते. 2 या धावसंख्येवर नितेश 11 वर्सेस ड्रीम 11 पालघर या दोन संघांमध्ये आपण पाहू शकाल. प्रशांत मागची या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचं सुद्धा हार्दिक स्वागत करीत आहोत. वेलकम. आज व्यावसायिक खेळाडू या स्पर्धेमध्ये आपल्याला पाहायला मिळाल्यात इन ऍक्शन मध्ये. मिस्टर योगेश पाटील हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. नितेश 11 हा संघ त्यांच्या बंधूच्या नावाने आज खेळतोय. खूपच बाउन्स नोचा इशारा आपल्याला पाहायला मिळतोय आणि कुठेतरी चेंडूचा टप्पा पडल्यानंतर साऊथ आफ्रिकेच्या पिचची आठवण येईल अशा पद्धतीने बाउन्स आपल्याला पाहायला मिळाला. धावांची गती जर आपण पाहिली तर धावसंख्या स्कोरबोर्डवर लागली जाते ती 3 या
या धावसंख्येवर. चेंडूचा खेळ झाला आतापर्यंत 2 चेंडूंचा खेळ झालाय आणि 2 चेंडूंच्या समाप्तीनंतर धावसंख्या जाऊन पोहोचते स्कोरबोर्डवर 3 या धावसंख्येवर. 68 धावांचा पाठलाग करण्याचा या ठिकाणी प्रयत्न जरूर आहे 2 फलंदाजांच्या माध्यमातून मिस्टर मयूर अँड हर्ष. ऑन साईडला डाऊन द ग्राउंड खेळला जातोय. चेंडू मात्र पुढे सरसावते. अप्रतिम चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण. एक बेस्ट फिल्डर ॲज अ ऑलराऊंडर म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं आणि तोच खेळाडू आपण पाहू शकाल. भागेश थोडासा स्लिप होत असताना थोडंसं हास्य त्या ठिकाणी येत असताना सलीम लाफच्या क्षेत्रामध्ये आपण पाहू शकाल. धावांची गती जर आपण पाहिली तर धावसंख्या 4 या धावसंख्येवर. स्टार्ट थोडीशी संत गतीने जरूर झालेली आहे. चला दोन्ही संघाचे कर्णधार या साऊली 11 टेंबोरी संघाचा कर्णधार आणि सँडी 11 विरार संघाचा कर्णधार नाणेफेकीचा कौल करण्यासाठी यायचा आहे. अप्रतिम बाउन्स अपेक्षित बाउन्स ज्याला म्हटलं जातं. हा चेंडू समजला नाही. लेंथ ऑन लाईन व्यवस्थित होते आणि लेंथ ऑन लाईन व्यवस्थित आपल्याला पाहायला मिळते. धावांची गती जर आपण पाहिली तर धावसंख्या स्कोरबोर्डवर लागली जाते एकंदरीत 4 या धावसंख्येवर. चेंडूचा खेळ झाला आतापर्यंत जर आपण पाहिलं तर 4 चेंडूंचा खेळ झाला आणि 4 चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या 4 या धावसंख्येवर. मयूर आणि हर्ष यांच्यामध्ये काहीतरी बातचीत या ठिकाणी होत असताना पाहायला मिळते कारण 68 धावांचं लक्ष आहे. आस्किंग रिक्वायर्ड रन रेट जर आपण विचार केला तर 17चं रन रेट आपल्याला पाहायला मिळते. शॉर्ट ऑफ लेन चेंडू होता. व्यवस्थित बॅटचं एलिव्हेशन नव्हतं. त्याचा भावेश या ठिकाणी चेंडूला कलेक्ट करेपर्यंत नॉकआउट करार दिला जातो. या ठिकाणी क्रीजमध्ये व्यवस्थित तैनात होते. निर्धावच्या स्वरूपात चेंडूची संख्या होते. 5 चेंडूंचा खेळ झाला आणि धावसंख्या जाऊन पोहोचते 4 धावसंख्येवर. कालच्या दिवसात 86 धावा या फलकावर लगावल्या गेल्या होत्या. तर जर आपण पाहिलं तर अपोलो सीसी चिंचणी या संघाने, परंतु कालच्या दिवसात जर आपण पाहिलं कळम या संघाने आगीकूच केली आणि फायनलमध्ये प्रवेश केला जातो आणि त्या एकावेक संघातून जो संघ मात्र पुढे आला तो कळम या संघाला 3 खेळाडू हे व्यावसायिक खेळाडू अर्थातच प्रोफेशनल खेळाडू आयकॉन प्लेअर म्हणून त्या ठिकाणी संबोधले जाणार आहेत. पॅच एज या वेळेला जरूर लागली जाते. तुषार बसवत फेकी करते. तत्पूर्वी जर आपण पाहिलं 1 धाव अर्जित केली जाते आणि एकीकडे धावसंख्या ड्रीम 11 पालघर या संघाची मात्र संत गतीने स्टार्ट चांगली झालेली नाहीये. 5 या धावसंख्येवर आपण पाहू शकाल. 68 धावांचा पाठलाग करताना 5 धावा या फलकावर आपल्याला पाहायला मिळतात. या ऐकूया तत्पूर्वी कुठेही जाऊ नका, पाहत राहा एकत्र राहा क्रिकेटचा महासंग्राम पालघर चषक 2019. दुसरे षटक हाताळण्यासाठी जर आपण पाहिलं तर या ठिकाणी आपण पाहू शकाल मैदानाच्या आतमध्ये गोलंदाज मिस्टर विलक्षण आपण पाहतोय. यावेळेला हा चेंडू डेड बॉल घोषित केला जातोय. वेलकम विशाल अँड सिद्धार्थ, आपलं हार्दिक स्वागत या स्पर्धेच्या माध्यमातून. इम्कान भोईर चपाती या नावाने जास्तीत जास्त ज्यांना पसंती मिळाले ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं सुद्धा आम्ही हार्दिक स्वागत करीत आहोत या क्रीडा नगरीमध्ये. आर्यनचं मैदान म्हटलं तर ऐतिहासिक मैदान म्हणून ओळखलं जातं या पालघर जिल्ह्यामध्ये आणि याच मैदानात आपण ही पालघर चषकाला जी सुरुवात झाली. यावेळेला जर आपण पाहिलं 9चा इशारा एकदा वर्जित करण्याचा प्रयत्न जरूर आहे. तुषार फेकी करेपर्यंत 9+1 अशा 2 धावा आणि फ्री हिटचा सिग्नल या ठिकाणी दिला जातोय. 3 धावा येतात आणि दुहेरी आणि धावसंख्या जर आपण पाहिली तर धावसंख्या स्कोरबोर्डवर लागली जाते. 7 या धावसंख्येवर मोठे प्रहार करावे लागणार आहेत फलंदाजांना. त्याचे कोणत्या पद्धतीने मात्र खेळी करतील तो 2 फलंदाज विलक्षण पुन्हा एकदा आपल्या गोलंदाजी मार्कवर एक अष्टपैलू खेळाडू म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं विलक्षण याच्याकडे आणि विलक्षण आपण पाहतो पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर येताना तो 2 फलंदाज आतापर्यंत आपण पाहू शकाल. फलंदाजी मार्कवर मिस्टर मयूर टू विलक्षण. राऊंड द विकेट स्टेप आउट करण्याचा प्रयत्न. चेंडू मात्र यावेळेला निघून जाईल. चांगलं टेम्परामेंट, टायमिंग, टेक्निक अँड टॅलेंट स्ट्रोक आपल्याला पाहायला मिळतोय. 6 धावा पालघर चषक षटकार 6 धावा येतात.
पालघर शहराचा संगीत परदेशी कमेटी अध्यक्षता हर्षव मामाने पिंपोरी गावचा हाय मोठा. धावांची गती जर आपण पाहिली तर धावसंख्या स्कोरबोर्डवर लागली जाते 13 धावसंख्येवर. अशाच षटकारांची आतषबाजी करावी लागेल. फलंदाज पुन्हा एकदा मयूर टू विलक्षण राऊंड द विकेटचा मारा करण्यासाठी अगोदरच्या चेंडूवर आपण पाहिलं होतं. यावेळेला सुरेख पद्धतीने तेवढा तेच करार चेंडू आपल्याला पाहायला मिळतो. चेंडू स्पीड होत असताना टप्पा पडल्यानंतरचा अपेक्षित बाउन्स आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहू शकाल. पालघर चषक 2019 ही स्पर्धा आपण पाहतो ज्याचं प्रथम पारितोषिक 33,333 रुपयांचं पारितोषिक आपल्याला पाहायला मिळते आणि एक चांगल्या प्रकारची ट्रॉफी आपण पाहू शकाल. यावेळेला खेळण्याचा प्रयत्न जरूर पाहायला मिळाला. टप्पा पडल्यानंतर चेंडू शरीराचा वेध घेत डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न जरूर केला जातो. विलक्षण थोडंसं या ठिकाणी कारण विलक्षणाला माहिती आहे बँक बॅलन्स आपल्याकडे भरपूर आहे. एक थोडासा रिस्क घेण्याचा प्रयत्न जरूर आपण करूया. आणि धावांची गती जर आपण पाहिली तर धावसंख्या स्कोरबोर्डवर 14 धावा. चेंडूंचा खेळ झाला आतापर्यंत 3 चेंडूंचा खेळ झालेला आहे आणि 14 धावा या फलकावर आपल्याला पाहायला मिळतात. यावेळेला टप्पा पडल्यानंतर चेंडू नोचा इशारा पंचांच्या माध्यमातून मिस्टर हेमंत ठाकूर यांच्या कडून हा इशारा येत असताना आपल्याला पाहायला मिळतो. आणि धावांची गती जर आपण पाहिली तर धावसंख्या स्कोरबोर्डवर 16 धावा 1+1 क्रिकेटचा सिग्नल या ठिकाणी जरूर येते. धावसंख्या 16 धावा या फलकावर आपल्याला पाहायला मिळतात. पालघर चषक वर्ष दुसरे 2019 ही शानदार बहारदार असं आयोजन नियोजन पावसाळी रबर बॉल क्रिकेट स्पर्धा आपण पाहतो. जसं मात्र टेनिस क्रिकेटचा हंगाम समाप्तीच्या मार्गावर आपल्याला पाहायला मिळतो तसेच क्रिकेटर मात्र खेळाडू वाट पाहत असतात की रबर बॉल क्रिकेट स्पर्धेला कधी सुरुवात होईल आणि ती स्पर्धा जूनच्या पहिल्या वीक पासून आपण पाहू शकाल सुरुवात होते. यावेळेला खेळण्याचा प्रयत्न जरूर केला गेला होता. खेळपट्टीवर चेंडू राहतो. तुषार मात्र या ठिकाणी चेंडूला कलेक्ट करेपर्यंत लेग बायचा इशारा होतो. एक धाव या ठिकाणी ऍडेड केली जाते आणि एकीकडे धावसंख्या जर आपण पाहिली तर धावसंख्या 17 धावा. चेंडूंचा खेळ झाला आतापर्यंत 4 चेंडूंचा खेळ झालाय आणि 4 चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या 17 धावा 68 धावांचा पाठलाग करताना कुठेतरी आता मात्र जर आपण पाहिलं तर 10 चेंडूंमागे 17 धावा येतात. पहिल्या षटकापासून जर 17ची सरासरी जर असती तर कदाचित थोडीशी धावसंख्या ही वेगळ्या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळाली असते. अप्रतिम सुरेख नाईस डिलिव्हरी. चेंडू निघून जातो भावेश पाटील याच्या हातामध्ये. धावांची गती जर आपण पाहिली तर या ठिकाणी पायच्या स्वरूपात एक धाव येते आणि एकेरीने धावसंख्या स्कोरबोर्डवर लागली जाते. ती 18 धावसंख्येवर 18 रन ऑन द बोर्ड लागले जातात. शेवटचा चेंडू आज 18ची जर्सी नंबरची पुन्हा एकदा मात्र आपल्याला पाहायला मिळणार आहे. आज इंग्लंड आणि भारत असा सामना आपल्याला पाहायला मिळेल. पुन्हा एकदा काहीतरी अपेक्षा असतील की सेंचुरी मात्र नक्कीच लगावावी. ती विराट कोहली या खेळाडूने रन मशीन म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं 20,000 धावांचा टप्पा सुद्धा मात्र गाठलेला आहे. वेळेला सुरेख पद्धतीने शाळाम पूल करण्याचा प्रयत्न जरूर होता. चेंडू आणि कळीचा व्यवस्थित संपर्क होत नाही. या कडेकडे स्टोक करण्याचा प्रयत्न जरूर केला जातो. टेनिस चेंडू आणि रबर बॉल जो आपल्याला पाहायला मिळतो यामध्ये खूप तफावत आपल्याला पाहायला मिळते. कारण रबर बॉल हा जर आपण पाहिला तर गोलंदाजीच्या दृष्टिकोनातून सॉफ्ट हँडने मात्र तुम्हाला गोलंदाजी करावी लागते. टेनिस चेंडू जर आपण पाहिला तर मजबूत आपल्याला पकड पाहायला मिळते. फिंगरचा परिपूर्ण उपयोग करावा लागतो. परंतु रबर चेंडू जर आपण पाहिला तर तुमचं कंट्रोल नियंत्रण खूप महत्वाची भूमिका असते. रनअप कमी घ्यावा लागतो आणि खांद्याच्या जोरावर मात्र तो चेंडू तुम्हाला पिच करावा लागतो लँड करावा लागतो. धावांची गती 2 षटकांचा खेळ झाला. धावसंख्या स्कोरबोर्डवर 18 धावा 9ची सरासरी आपल्याला पाहायला मिळते. 9च्या सरासरीने धावसंख्या जाऊन होतो 18 धावसंख्येवर. इथून जर आपण पाहिलं एक्झॅक्टली अॅक्युरेट 12 चेंडू आणि 50 धावांचं लक्ष समोर असेल. 25ची सरासरी ही मात्र आता तुम्हाला अस्किंग रिक्वायर्ड रन रेट आपल्याला पाहायला मिळेल. चेंडू गोलंदाजी मार्क सुरेख एक उंच सकल बांधाचा असला तरी सुद्धा या गोलंदाजाकडे तेवढं टॅलेंट आहे. गुणवत्ता सिद्ध करण्याची ताकद आहे आणि तोच गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतो. कित्येक सामने मात्र त्याने आपल्या संघासाठी चांगल्या प्रकारचे चुकवले आणि तोच आपल्याला पाहायला मिळतो. लेग बायच्या स्वरूपात समीर पाटकर या ठिकाणी दर्शवत असताना पाहायला मिळतात. आजच्या दिवसात त्यांची या ठिकाणी वर्णी लागली जाते या आर्यन मैदानात. स्टेप आउट ऑन ऑफ साइडला इनसाइड आउटचा फटका. सुरेख टायमिंग इझिली डन अँड लुक ॲट द डिस्टन्स मॅग्निफिसंट शॉट. पालघर चषक षटकार या ऐकूया आपण जॉकीला.
प्रेमाचा सन्मान या पालघर जिल्ह्याची शान पालघर प्रेमाचा सन्मान धावसंख्या स्कोरबोर्डवर 25 धावसंख्येवर ऑन साईडला सुरेख पद्धतीने चेंडू हा मात्र झेल सुटला जाते एकदा वर्जित केली जाईल एकेरीने धावसंख्या जर आपण पाहिली तर 26-26 या धावसंख्येवर सुंदर अशा वातावरणात रोमहर्षक आणि उत्साहवर्धक अशी स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते पालघर चषक 2019 2016 स्पर्धा झाली 2018 स्पर्धा आपल्याला पाहायला मिळाली आणि यंदाच्या वर्षात आपण पाहतो एक वर्ष गॅप नंतर आपण पाहतो की स्पर्धा पुन्हा एकदा 2020 पाहायला मिळेल का ऑफ साईडला चेंडू निघून येतो एक्स्ट्रा कव्हरचा खेळाडू पुढे सरसावतोय तत्पूर्वी एकच धावावर समाधान व्यक्त करावं लागतं आणि चीन आतापर्यंत चांगल्या प्रकारचे एक षटकार आल्यानंतर स्वतःमध्ये परिवर्तन केलं आणि परिवर्तन ही काळाची गरज आहे आणि तेच या ठिकाणी सातत्यपूर्ण दर्शवत असताना मिस्टर चिनू पाहायला मिळते लेफ्ट पुन्हा एकदा गोलंदाज यावेळेला खेळण्याचा प्रयत्न शॉट ऑफ प्लेन चेंडू जरूर होता हुक करण्याचा प्रयत्न केला गेला होता बॅटची एक लागून चेंडू निघून जाते मागे भावेश पाटीलच्या हातामध्ये एकदा वर्जित केली जाते 3 षटकांचा एकंदरीत खेळ झालाय धावसंख्या 28 धावा इथून विचार केला तर 6 चेंडू आणि अजून सुद्धा आपण पाहतो 40 धावांचं लक्ष हे समोर असेल 6 चेंडू 40 धावा 6 चेंडूवर 6 षटकर जरी आले तरी सुद्धा मात्र या ठिकाणी धावा काही कंप्लीट होणार नाहीयेत आणि या स्पर्धेचा नियम जर आपण पाहिला तर चेसिंग कंपल्सरी आहे लक्षात घ्या जर तुम्हाला विजय संपादन करायचा असेल तर तुम्हाला धावा या कराव्याच लागणार आहेत गोलंदाजी मार्कवर 3 षटकांचा एकंदरीत खेळ झालाय धावसंख्या स्कोरबोर्डवर 28 या धावसंख्येवर मिस्टर अखिलेश गोलंदाजी मार्कवर अखिलेश आपल्या गोलंदाजी मार्कवर येताना सामना करेल हर्ष यावेळेला पहिला चेंडू आपण पाहतो अखिलेश यांचा हा पहिला चेंडू आपण पाहू शकाल एक बॉलच्या माध्यमातून या ठिकाणी आपण पाहतो हेअरस्टाईल वेगळ्या पद्धतीने आपण पाहतोय जसं आशिष आगरकर या खेळाडूची या गोलंदाजाची आठवण येईल अशा पद्धतीने त्याची हेअरस्टाईल आपल्याला पाहायला मिळते एक व्यावसायिक खेळाडू म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं आशिष आगरकर या गोलंदाजाकडे भरपूर यंदाच्या वर्षात त्याने बेफाम चांगल्या प्रकारचे मात्र अप्रतिम गुणवत्ता सिद्ध केले मोठमोठ्या स्पर्धा त्याने हाताळले पुन्हा एकदा गोलंदाज राईट ऑन फोर्थ विकेटचा मारा करण्यासाठी मिस्टर अखिलेश आपल्या गोलंदाजी मार्कवर थोडा प्लेन चेंडू होता परंतु डाऊन द लेग पंच हेमंत ठाकूर सकाळच्या सत्रामध्ये एक्सरसाइजचा मोका मिळते एकदा वर्जित केली जाते एकेरीने धावसंख्या जर आपण पाहिली तर धावसंख्या 29 या धावसंख्येवर पालघर चषक 2019 हे शानदार बहारदार असं आयोजन नियोजन ज्यांनी युट्यूब ऑन केलं असेल जे वॉच करत असतील पाहत असतील श्रोता ऐकत असतील तर त्यांचं सुद्धा खूप खूप धन्यवाद पालघर चषक 2019च्या आयोजकांच्या माध्यमातून काल सुद्धा पावसाने मात्र या वेळेला थोडीशी विश्रांती घेतली होती कालच्या दिवसामध्ये याच सत्रामध्ये काल 10:56 पहिला चेंडू फेकला गेला होता आज लवकरात लवकर सामन्याला सुरुवात झाली कारण खुला गट आज कोकणच्या संघांना प्राधान्य दिले गेले बॅटचा टॉपेज या ठिकाणी लागून नो मॅन्स लँड मध्ये चेंडू येतो एकदा वर्जित केली जाते एकेरीने धावसंख्या जर आपण पाहिली तर धावसंख्या 30 रन 30 धावा चौथ्या षटकातील पहिल्या चेंडूचा खेळ झालाय 5 चेंडू अजून सुद्धा या ठिकाणी फेकणं बाकी आहे गोलंदाजी मार्कवर अखिलेश मिड ऑफ लॉंग स्टॉप स्वीपर कव्हर आपण पाहतो एक्स्ट्रा कव्हर लॉंग ऑफ लॉंगर मिड ऑन डीप मिड विकेट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते वाईटचा इशारा येतो धावसंख्या भर होता आणि धावसंख्या जर आपण पाहिली तर धावसंख्या स्कोरबोर्डवर लागली जाते 31 या धावसंख्येवर 31 रन पुढच्याच वीक मध्ये शुक्रवारपासून क्रिकेटच्या महासंग्रामाला सुरुवात होणार आहे MS ट्रॉफी मनोर एम्बूरच्या माध्यमातून मनोरच्या मैदानात होणार आहे आणि रिमझिम पावसाने मात्र या ठिकाणी जरूर सुरुवात केली कारण पावसाळी रबर बॉल क्रिकेट स्पर्धा हे टायटल का दिलं जातं कारण पावसा असल्या कारणाने आपल्याला पाहायला मिळतं आणि पावसाशिवाय रबर बॉल क्रिकेट स्पर्धा मात्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली होती कालच्या दुपारच्या सत्रामध्ये
अधुरी आहे. पावसाशिवाय ही स्पर्धा आणि पावसाचं या ठिकाणी वरुणराजाचं आगमन होताना बॅकवर्ड स्कोअर लेगला फक्त या ठिकाणी औपचारिकता बाकी राहिलंय असं दृश्य आपल्याला पाहायला मिळते. चेतनच्या खेळीमुळे जबरदस्त खेळी मात्र बहरली गेली. 40 धावांचं योगदान त्याने दिलं आणि जे तंत्रशुद्ध फटके कसे असावेत याचं परिपूर्ण भ्रांत मात्र चेतनाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं. हा चेंडू टप्पा पडल्यानंतर सरळ चेंडू निघून जातो. तुषार बसलं त्याच्या हातामध्ये. एक लेफ्ट हँड बॅट्समन म्हणून ज्याची ओळख पाहायला मिळते, ज्याने 8 धावांचं योगदान दिलं आपल्या संघाला. आज त्याचा बोलबाला राहिला नाही. शेवटच्या 2 चेंडूंचा खेळ शेष. वाईटचा इशारा. धावसंख्या जर आपण पाहिली तर धावसंख्या स्कोरबोर्डवर लागली जाते. 33 रन 33 धावा. 8 चेंडूंचा खेळ झाला आणि फक्त 3 धावा त्याच्या बॅटमधून आपल्याला पाहायला मिळतात. पुढचा चेंडू हर्ष, तो सुद्धा स्मित असं त्या ठिकाणी येत असताना जणू काही प्रॅक्टिस या ठिकाणी चाललेली आहे हर्ष आणि गोलंदाजाच्या मध्ये असं दृश्य आपल्याला पाहायला मिळते. धावसंख्या जर आपण पाहिली तर धावसंख्या 33 रन 33 धावा. 5 चेंडूंचा एकंदरीत खेळ झाला. शेवटचा चेंडू असेल. आणि शेवटच्या चेंडूवर या ठिकाणी डाऊन द ग्राउंड खेळला जातो. विजयाची घोडदौड कायम राहते. पहिला सामना या ठिकाणी आपण पाहिला तो नितेश 11 पालघर संघाने आपल्या खिशात घातलेला आहे. सेकंड राऊंड मध्ये जरूर या ठिकाणी आगेकूच केलेली आहे. ड्रीम इलेव्हन पालघर संघ आपण आलात त्याबद्दल आपलं सुद्धा खूप खूप आम्ही धन्यवाद व्यक्त करतो. या स्पर्धेच्या माध्यमातून 5, 6, 7 जुलै MS ट्रॉफी सुद्धा येते. त्यानंतर 13, 14 चिंचणीच्या मैदानात समुद्र किनारी लगत स्पर्धा पाहायला मिळणार आहे. त्यानंतर 19, 20, 21 वाली नवजीवनच्या मैदानात आत्ता मैदानात मात्र ती स्पर्धा एक मोठ्या ताटामाटात पाहायला मिळणार आहे. सारंग मित्रमंडळाच्या माध्यमातून अशा रबर बॉल क्रिकेट स्पर्धेचा आगाज व्हायला सुरुवात झाली आणि प्रत्येक खेळाडू मात्र सुखदायक आनंद मात्र घेत आहेत या रबर बॉल क्रिकेट स्पर्धेचा. एक चांगल्या प्रकारचं क्रिकेट आपण पाहू शकाल. या ऐकूया तत्पूर्वी कुठेही जाऊ नका, पाहत राहा, एकत्र क्रिकेटचा महासंग्राम पालघर चषक 2019.